इतक्या प्रकारे हे माध्यम वापरता येणार आहे. त्यामुळे चित्रपट म्हणजे अमुक, चित्रपट म्हणजे तमुक, ही व्याख्या हळूहळू जायला लागली. म्हणजे सेल्फ एक्सप्रेशन म्हणून, आपल्याला जे म्हणायचं आहे ते सांगण्यासाठी म्हणून, कलेचा आविष्कार म्हणून, काहीतरी अमूर्त आविष्कार म्हणून, असे अनेक प्रकार चित्रपट माध्यमाचे दिसायला लागले. आणि हे सगळं म्हणजे चित्रपट आहे असं मला वाटतं. काही काही वेळेला गोष्ट नसलेला पण चित्रपट असू शकणार आहे, पात्र नसलेला चित्रपट असणार आहे. म्हणजे हे आहे म्हणजे चित्रपट का असं जर तुम्ही म्हणाल तर ती प्रत्येक गोष्ट खोडून काढण्याची ताकद चित्रपटात आहे असं मला वाटतं. आणि मग मी दोघी चित्रपटाच्या वेळेला मला आठवतं की आम्ही एडिटिंग करत होतो आणि त्या छोट्याशा एडिटिंग स्टुडिओच्या ऑफिसमध्ये फोन आला की तुमच्यासाठी फोन आहे. म्हणून मी फोन घ्यायला गेलो तर तो ओमपुरींचा आपला सगळ्यांना आवडणारा जो खर्जातला आवाज आहे ना, ओमपुरी बोलणं. किंवा काही वेळेला असं व्हायचं की हे एका बाजूने खूप उत्कृष्ट अभिनेत्यांचं झालं तर दुसऱ्या बाजूने अनेकदा आम्ही नॉन ॲक्टर्स बरोबर पण कामं केलेली आहेत. कथा, पटकथा, संवाद इतकंच काय, त्यातले दिग्दर्शकाचे काही बारकावे, काय पद्धतीचे कपडे असतील, कोण कुठे बसलेला असेल, असे सगळे प्रचंड बारकाव्यांसकटच ती पटकथा तयार होते. बहुतेक डेकुपाज असा तो शब्द आहे ज्याचा अर्थ असा आहे की त्यातलं नेमकं हवं आहे ते घेणं. सुनील दादा, तुझ्यासाठी सिनेमा म्हणजे काय? म्हणजे असा विचार नाही केला मी, पण असं तू विचार केल्यानंतर मी असं माझ्या डोक्यामध्ये असे खूप खूप वेगवेगळ्या काय काय कल्पना यायला लागल्या. मला आठवतं मी फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये शिकत होतो तर तेव्हा कोणीतरी असे बाहेरचे पाहुणे आले होते आणि ते सगळ्या विद्यार्थ्यांशी बोलत होते तर त्यातला एक विद्यार्थी म्हणाला की वी ईट फिल्म्स, वी ड्रिंक फिल्म्स, वी स्लीप फिल्म्स, वी शिट फिल्म्स, असं त्याच्यामुळे सगळं काही म्हणजे फिल्म्स आहेत आमच्यासाठी असं म्हणत. त्यामुळे बहुतेक मला असं वाटतं की म्हणजे सिनेमा हे माध्यम जेव्हापासून माझ्या आयुष्यात आलं तेव्हापासून तो एक अगदी प्रत्येक क्षणी काहीतरी डोक्यात चालू असणारा विचार असं झालेला आहे. म्हणजे असं नाही की आत्तापासून जरा काहीतरी सिनेमा या गोष्टीचा विचार करू असं म्हणून, मग ती पाहण्याची गोष्ट म्हणून असते, विचार करण्याची गोष्ट म्हणून असते, स्वतः बनवण्याची म्हणून असते, पण त्यांनी असं संपूर्ण आयुष्य व्यापून गेल्यासारखं आहे असं मला वाटतं. म्हणजे असं तो माझा धर्म आहे वगैरे असं काही मी म्हणणार नाही, कारण ते खूप म्हणजे मोठं स्टेटमेंट होईल, पण हां फार फिल्मी होईल ते. आणि पण एक नक्की की तो असं काहीतरी संपूर्ण आयुष्य व्यापून गेलेली गोष्ट नक्की झाली असं मला वाटतं. पॅशन म्हणून, प्रेम म्हणून, आणि अभ्यासाचा विषय म्हणून, गप्पा मारण्याचा विषय म्हणून, भांडण्याचा विषय म्हणून, सगळं म्हणून सिनेमा आहे आयुष्यात. तर आपण फिल्म स्टडीज जेव्हा करत असतो, आपण सगळेजण फिल्म थिअरॉटिकली जेव्हा विचार करतो किंवा जेव्हा डीपमध्ये आपण फिल्म समजून घेण्याचा प्रयत्न करतो, फिल्म स्टडीज किंवा त्याच्यामध्ये म्हटलं जातं फिल्म ॲज अ मीडियम, फिल्म ॲज अ मेसेज ऑर फिल्म ॲज अन एक्सप्रेशन, ते कसं व्यक्त होतं आणि त्या संदर्भात तुला काय बोलावं वाटतं? फिल्म ॲज अन एक्सप्रेशन मला वाटतं ते खूप असं माझ्यासाठी बदलत बदलत गेलं. कारण म्हणजे कसं आहे की मी मुळात पहिला खूप नाटकवाला मुलगा होतो. म्हणजे मी नाटकामध्ये काम केलं ना ते अक्षरशः मी मला वाटतं 4-5 वर्षांचा असतानापासून सुरुवात केली. कराडला माझ्या लहानपणी मी एका कुठल्या तरी एका वर्गामध्ये जायचो, मग तिथे नाटकं बसवली जायची वगैरे. त्यामुळे अभिनय हे माझं खरं पहिलं प्रेम होतं. काही काही वेळा ते अजूनही आहे असंही मला वाटतं. आणि म्हणजे चित्रपट दिग्दर्शन आणि अभिनय यांचं माझ्या मनात भांडण चालू असतं की काय मला जास्त आवडतं असं म्हणून. अर्थातच अभिनयाच्या संधी काही मिळतातच असं नाही, त्यामुळे ते मनातल्या मनात माझं ते प्रेम आहे राहिलेलं. तर तेही खूप माझं चालू होतं आणि शाळा कॉलेज इथपर्यंतही नाटक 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 असं होतं. त्यामुळे नाटकांनी असं खूप माझं जीवन व्यापलेलं असायचं. आणि त्यानंतर पहिल्यांदा जेव्हा सुमित्रा भावेंनी असं ठरवलं की त्यांचं दलित बायकांचा एक अभ्यास चालू होता आणि त्याच्यातून आपण पहिली फिल्म करूया असं त्यांनी जेव्हा ठरवलं तर तेव्हा आमची सगळी नाटकवाल्या मंडळींची एक टोळी होती तर ती आम्ही त्यांना जाऊन मिळालो. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला असं होतं की एक प्रकारे तो हेतूनी बनवलेला लघुपट होता. 30 मिनिटाचा लघुपट होता तो. पण त्याच्यामध्ये एक सरळ सरळ विचार असा होता की हे अभ्यासाचे निकष आहेत तर हे पोचवायचेत कसे आपल्या या ज्या काही अशिक्षित बायका आहेत ज्यांचा अभ्यास केलेला आहे त्यांच्यापर्यंतच आपल्याला पोचवायचं आहे की तुम्ही किती ताकदवान आहात, तुम्ही तुमचं आयुष्य कसं बदलू शकता, तुमची स्वतःबद्दलची प्रतिमा काय आहे, हे सगळे मुद्दे पोचवायसाठी फिल्म माध्यम निवडूया असं ठरवलं. तर हे जेव्हा सुमित्रा त्यांनी ठरवलं तेव्हा एक प्रकारे आमचा सगळ्यांचाच अभिनय नावाच्या आपल्या चित्रपट नावाच्या माध्यमाचा
त्याला अभ्यास असं म्हणतही नव्हतो इतका नकळत सुरू झाला की खरंच आहे मग का चित्रपटच का आपल्याला बनवा असं वाटतोय. तर तेव्हा असं लक्षात आलं की चित्रपटाचा मध्ये एक हुबेहूपणा असतो जसंच्या तसं प्रेक्षकापर्यंत आपल्याला नेता येतं. त्यामुळे नाटकासारखं याच्यासारखं आहे असं दाखवायची गरज नाही. चित्र, स्लाईड शो, पथनाट्य या सगळ्या माध्यमांपेक्षा हे ऑलमोस्ट इतकं खरं आहे की तुम्हाला आयुष्याचा एक तुकडा काढून समोर ठेवल्यासारखं वाटतं इतकं ते खरं आहे. म्हणून पहिल्यांदा ह्या माध्यमाची ताकद लक्षात आली आणि मग ते करताना हेतू मात्र असा होता की हे अभ्यासाचे निष्कर्ष पोचवायचेत. त्यामुळे सुरुवातीला असं झालं की या अभ्यासाचे निष्कर्ष हे आहेत, हे कुठल्या दृकश्राव्य भाषेमध्ये त्याचं भाषांतर करता येईल, म्हणजे आपल्याला हे म्हणायचं आहे हे या प्रतिमेमध्ये रूपांतरित होईल. आता हे दृकश्राव्य माध्यम प्रतिमा हे शब्दप्रयोगही आम्ही जवळ वापरत नव्हतो. ही सगळी जार्गन जी आहे शब्दभाषा वगैरे सगळी नंतर आली, पण त्याचं एक काहीतरी डोक्यात अवेअरनेस आणि असं एक यायला लागलेला होता. तर असं करत करत होतो, पण तरी मला असं वाटतं की ते बनवताना हेतू असा होता की आपल्याला त्याला एक्झॅक्टली मी संदेश म्हणणार नाही पण ऑलमोस्ट असं म्हणता येईल की संदेश द्यायचा आहे, काहीतरी सांगायचं आहे. मग तो चित्रपट जेव्हा दाखवायला सुरुवात केली आणि मग एक 16mm प्रोजेक्टर घेऊन आम्ही जायचो, मग झोपडपट्ट्यांमध्ये महिला मंडळांमध्ये मी स्वतः ते चालवायचो, त्याच्यावरती चर्चा व्हायचा, तर तेव्हा असं लक्षात आलं की हे एवढं नाही आहे नुसतं. म्हणजे यात आणि सुदैवानी तो पहिला लघुपट बनवतानाच तो आम्ही जरी म्हणत असलो संदेश बनवण्यासाठी आहे, तरी संदेश बनवण्यासाठी ते दृकश्राव्य माध्यमातला एक अनुभव आपल्याला प्रेक्षकाला द्यायचा आहे हे बहुतेक नकळत आमच्या हातून झालं आणि त्यामुळे ते केलं. त्यामुळे नंतर ती प्रक्रिया पूर्ण होता होता आणि दाखवण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर असं लक्षात आलं की संदेश, दुसऱ्याला काहीतरी सांगणं याच्यापेक्षा खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो अनुभवच असला पाहिजे. आणि म्हणून मग चित्रपट हा एक अनुभव असला पाहिजे इथपर्यंत एक वैचारिक हां असा एक प्रवास झाला असं मला वाटतं. आणि त्याच्यानंतर मग फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये गेल्यानंतर मी जेव्हा जागतिक सिनेमा बघायला लागलो आणि तो बघितल्यानंतर तर मला असं वाटलं की बापरे, म्हणजे हे सगळं आभाळभर आहे आणि आपल्याला जे काही सापडले ते फार एवढंच आहे. ते जे समुद्रातला एक थेंब वगैरे म्हणतात ना, तसं आपल्याला काहीतरी सापडतं आहे. तर इतक्या प्रकारे हे माध्यम वापरता येणार आहे, त्यामुळे चित्रपट म्हणजे अमुक, चित्रपट म्हणजे तमुक ही व्याख्या हळूहळू जायला लागली. आणि म्हणजे सेल्फ एक्सप्रेशन म्हणून, आपल्याला जे म्हणायचं आहे ते सांगण्यासाठी म्हणून, कलेचा आविष्कार म्हणून, काहीतरी अमूर्त आविष्कार म्हणून, असे अनेक प्रकार चित्रपट माध्यमांचे दिसायला लागले. आणि हे सगळं म्हणजे चित्रपट आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मग आज काय होतं, आज एखादा चित्रपट बनवायचा जेव्हा मनात विचार येतो ना, तेव्हा असं होतं की ते असं म्हणतात ना की सगळं मिळून काय शेवटी तुम्ही गोष्ट सांगत असता, असं एक अत्यंत आवडतं वाक्य आहे सिनेमावाल्यांचं. प्रत्येकाला तेही असतंच असंही मला वाटत नाही. काही काही वेळा गोष्ट नसलेला पण चित्रपट असू शकणार आहे, पात्र नसलेला चित्रपट असणार आहे. म्हणजे हे आहे म्हणजे चित्रपट का असं जर तुम्ही म्हणाल तर ती प्रत्येक गोष्ट खोडून काढण्याची ताकद चित्रपटात आहे असं मला वाटतं. त्यामुळे आज मला असं वाटतं की मला हे सगळं काहीतरी आजमावून पाहावं असं वाटतं. म्हणजे त्याच्यामध्ये कथा असावी, ती प्रेक्षकापर्यंत पोचवावी, त्यामध्ये अभिनेते असावेत, त्यामुळे स्थळ काळ सगळ्या गोष्टी असाव्यात, पण ह्याच्या पलीकडे जाणारी काहीतरी प्रतिमा मला निर्माण करता यायला पाहिजे, त्याच्यात मला कलात्मक समाधान मिळायला पाहिजे, त्यात माझ्या प्रेक्षकांना एक वेगळा कलात्मक आनंदही मिळायला पाहिजे, पण त्यांना हवं असलेलं नाट्यही मिळायला पाहिजे. अशा सगळ्या खूप गोष्टींचं कडबळ मनात येतं चित्रपट असं म्हटल्यानंतर. सुनील दादा, जसं तू म्हणालास की तुझ्यासाठी ऍक्टिंग हे जास्ती लहानपणापासून आवड होती आणि नंतर फिल्म स्टडीजमध्ये आल्यानंतर ह्या एक्सप्रेशनला कसं वापरायचं, तर ऍक्टिंगची आणि स्टोरी टेलिंगची कशी तू कसं तुझ्यामध्ये ते घडत गेलं आणि त्याला कसं तू डेव्हलप करत गेलंस? मला वाटतं ऍक्टिंगचं जे प्रेम मी म्हणतोय ना ते किंवा त्याची मदत झाली का त्याच्यामध्ये? मदत नक्कीच झाली असं मला वाटतं. डिरेक्शन मध्ये आणि स्टोरी टेलिंग मध्ये ते नक्कीच झालं. म्हणजे कसं आहे की आता मी ॲक्टिंगचं जे म्हणतोय ना, तर ते मला इतकं लहानपणापासून होतं की मला जवळजवळ आठवतच नाही इतकं मला त्याची आवड आहे पहिल्यापासून. आणि म्हणजे मग शाळेमध्ये छोटी छोटी नाटकं बसवली जायची, तर त्याच्यामध्ये म्हणजे असं तर शाळेतल्या गोष्टींमध्ये बरीच मुलं भाग घेतात, पण माझा त्यातला उत्साह एवढा होता की मला म्हणजे मला आठवतं की तिथे एक कराडला असताना आमचं एक छोटं नाटक होतं आणि मी अगदीच मला वाटतं दुसरीत का काहीतरी होतो, पण मी ते अख्खं नाटक पाठ केलं होतं आणि त्यामुळे मला त्यातल्या सर्व पात्रांचे सर्व संवाद मला पाठ होते.
आणि त्यातलं माझं जे पात्र होतं ते काहीतरी शेतकऱ्याचं काहीतरी होतं, तर ते मी पूर्ण केलंच. आणि दुसरा एक मुलगा आजारी पडला, तर मग ते नाटक रद्द करायचं का असं चाललं होतं. तर मी सरांना म्हटलं की असं काही कारण नाही, मी जाऊन कपडे बदलून तो दुसरा काहीतरी, तो एक पुजाऱ्याचा काहीतरी रोल होता, भूमिका होती, तर ती मी करू शकेन. ते म्हणाले तुला कसं काय पाठायचं, तर मला ते खरंच पाठवतं. आणि मग मला फारच म्हणजे ते एकदम असं भयंकर मला साहसी ॲडव्हेंचरस ते वाटलं होतं की मी ते करून मग आतमध्ये जाऊन मी भराभरा कपडे बदलून येऊन दुसरा रोल केला वगैरे. आणि खूप मी असं त्याच्याविषयी भाव खाल्ला होता शाळेमध्ये. तर त्यामुळे ती आवड खूप लहानपणापासून होती. आणि नंतर कसं झालं की शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेता घेता म्हणजे मला वाटतं त्याचा एक गोष्ट जी मला खूप आवडायची ती अशी होती की एरवी मी त्या सगळ्या मुलांमधलाच एक मुलगा होतो. मग काय कुणाला कमी मार्क पडतात, जास्त मार्क पडतात, कोणी अभ्यासात हुशार असतं तर कोणी खेळात हुशार असतं, असं सगळे आम्ही एकत्र असणारी मित्रमंडळी होतो. पण जेव्हा मी स्टेजवर असतो आणि जेव्हा मी काहीतरी सादर करत असतो तेव्हा सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे असतं. आणि म्हणजे मी त्या सगळ्या याचं एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनणार आहे. आणि मी त्यांना म्हणजे आत्ता या क्षणी मी जे म्हणतोय ते ऐकण्यापासून बघण्यापासून त्यांना दुसरा पर्याय नाही. तर हा जो एक मोठा आनंद असतो ना की तो एक फार वेगळ्या प्रकारचा अहंकारच आहे कलावंताचा मला वाटतं. हां, तर तो कुठेतरी सापडला मला त्या नाटकाच्या त्या गमतीमध्ये आणि अभिनयाच्या गमतीमध्ये. तर ते करायला लागल्यानंतर त्याची नशा मला खूपच होती. आता नंतर त्याच्यातलंच मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर नाटकाचं दिग्दर्शन सुरू झालं. मग ते करताना मला लक्षात आलं की हे जे काही एक अवकाश आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडवणं आणि हे प्रेक्षकापर्यंत पोचवणं ही पण एक वेगळी गंमत आहे बरं का, म्हणजे अभिनयापेक्षा असं. त्यामुळे तिथे दिग्दर्शन, लेखन या गोष्टी मला थोड्या थोड्या सापडायला लागल्या. आणि मग असं लक्षात आलं की अभिनेता हा शेवटी दुसरं काहीतरी जे काही दुसऱ्यांनी दिलेलं आहे ते डॉक्टर लागोंनी खूप सुंदर वर्णन केलं की मी एक लमाण आहे असं म्हणून, की मी जे काय आहे ते ओझं तुमच्यापर्यंत आणून देतो असं म्हणून. खरं म्हणजे ते एवढंसं नाही आहे, खूप त्यांनी खूप काही दिलेलं आहे आपल्याला ते ओझं आणून टाकणं या नावाखाली. पण ते तर अभिनेता करतच असतो, पण तरी शेवटी खरं आहे की दुसरं कोणीतरी त्याच्या खांद्यावर ते ओझं देत असतं. तर मला जे सांगायचं आहे तेच सांगायचं असेल तर मला लिहिलं पाहिजे, मग दिग्दर्शनही केलं पाहिजे. म्हणजे त्या सगळ्या कलाकृतीवरती मला माझं काहीतरी माझी मोहर उमटवायची असं म्हणता म्हणता नाटकाच्या दिग्दर्शनाला सुरुवात झाली. आणि मग नंतर जेव्हा हे चित्रपट माध्यम सापडलं, मग अशी मी म्हटलं तसं सुमित्राताईंबरोबर काम करता करता नंतर फिल्म इन्स्टिट्यूटला जाऊन एकूण सगळे जगातले सिनेमे बघता बघता, तर तेव्हा मला असं लक्षात आलं की म्हणजे अभिनयाची आवड असणं नावाची गोष्ट ही दिग्दर्शकाला आवश्यक आहे की नाही असं जर कोणी म्हणाल तर तसं काही माझ्याकडे उत्तर नाही आहे. पण मला त्याची खूप मदत व्हायला लागली, कारण मला त्यांनी मजा यायची. म्हणजे मला कसं होतं की दिग्दर्शनामध्ये जे प्रचंड कामं असतात दिग्दर्शकाला, त्यामुळे एक पहिलं दिग्दर्शक हा त्या सगळ्या गोष्टींचं व्हिज्युअलायझेशन करणं, ते सगळं मुळात डोळ्यासमोर आणणं की हा चित्रपट कसा दिसणार आहे, आणि ते त्याच्या डोळ्यासमोर किंवा तिच्या डोळ्यासमोर जे येतं ते पडद्यापर्यंत नेऊन पोचवणं हे मूळ दिग्दर्शकाचं काम आहे. पण ते करत असताना बाकी सगळ्या गोष्टी या तुम्हाला स्वतंत्रपणे त्यांचा विचार करावाच लागेल. कॅमेरा कुठे ठेवायचा, काय दृश्य कशी तोडायची, एकमेकाला कशी जोडायची वगैरे. पण या सगळ्यामध्ये अभिनेत्यांचा वापर नावाचा जो प्रकार आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. आणि मला अनेकदा नंतर अनेक दिग्दर्शकांचं काम बघताना असं लक्षात आलं की यांची चित्रपट माध्यमावर खरं म्हणजे खूप चांगली पकड आहे, पण अभिनेत्यांचा वापर या बाबतीमध्ये बऱ्याचदा माणसं काही वेळेला थोडी दुर्लक्ष करतात त्याकडे. काही जणांना ते नेमकं कसं करायचं हे कळत नाही असंही वाटतं. तर तिथे मला माझ्या या सगळ्या अभिनयाच्या आवडीचा नक्की उपयोग व्हायचा असं मला लक्षात आलं. आणि त्यामुळे सुमित्राताई आणि मी जेव्हा एकत्र काम करायचो तेव्हा त्यांनी कुठलं काम करायचं, मी कुठलं काम करायचं, असं दोघांमध्ये जे काम चालायचं त्याच्यामध्ये अभिनेत्यांबरोबर काम करणं ही गोष्ट माझ्याकडे असायची, माझी दिग्दर्शकाची म्हणून जबाबदारी असायची. आणि म्हणजे मला आठवते की ते करताना मला एक वेगळाच आत्मविश्वास यायचा. म्हणजे एकदा मी असं खूप म्हणजे स्वतःच मला आश्चर्याने मी थक्क झालो होतो, कारण आमचा आयुष्यातला पहिला चित्रपट होता दोघी, मोठा लांबीचा चित्रपट. आणि त्यानंतर आम्ही जिंदगी जिंदाबाद नावाचा HIV एड्सबद्दलचा चित्रपट केला, जो केला 1996. तर म्हणजे मी जेमतेम एक 30 पोचलेलो होतो त्यावेळेला. आणि त्याच्यामध्ये साक्षात ओमपुरी आम्हाला काम करायसाठी हवे होते. आणि मग आम्ही त्यांना जाऊन भेटलो, त्यावेळेला सगळा मोबाईल नसलेला तो काळ होता, मग लँडलाईनवर फोन करून निरोप ठेवणं वगैरे वगैरे असं. आणि मग मी दोघी चित्रपटाच्या वेळेला मला आठवते की आम्ही एडिटिंग करत होतो आणि त्या छोट्याशा एडिटिंग स्टुडिओच्या ऑफिसमध्ये फोन आला की तुमच्यासाठी फोन आहे. आणि मग मी फोन घ्यायला गेलो तर तो ओमपुरींचा आपल्याला सगळ्यांना आवडणारा जो खर्जातला आवाज आहे ना, ओमपुरी बोलणं असं म्हणून, तर मी असं थक्क झालो. मी म्हटलं बापरे खरंच या माणसाने आपल्याला फोन केला असं सगळं. तर ते जेव्हा आले आणि
त्यांना दृश्य समजावून सांगण्याची जबाबदारी माझ्यावरती होती. तर त्यामुळे एके ठिकाणी काहीतरी असा तो सीन होता सुरुवातीला आम्ही घेतलेला की त्यातला एक जो झोपडपट्टीतला मुलगा आहे तर त्याला ते काहीतरी समजावून सांगतात आणि तर त्यांनी तो काहीतरी एका पद्धतीने घेतला. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही सहज त्याच्याशी बोलायला लागता आणि ते बोलता बोलता तुमच्या चेहऱ्यावर सौम्य हसू येतं की अरे हा इतका साधा मुलगा आणि याला एखाद्या डॉक्टरला असावी तशी समजूत कशी काय आहे. तर हे ॲप्रिसिएशनचं जे हसू आहे ते तुमच्या चेहऱ्यावर हळूहळू येत गेलं पाहिजे दुसऱ्या तिसऱ्या वाक्याबरोबर आणि ते आपोआप आलं पाहिजे असं सगळं. आणि सगळं मी त्यांना सांगितलं आणि ऐकून घेतलं. मी बाजूला आणि मला धसका आला. मी म्हटलं आपण ओम पुरींना तुम्ही कसा अभिनय करायचा आहे सांगतो आहोत. तर पण मला इतकं गोड वाटलं की त्यांनी ते ऐकून घेतलं की हा आपल्यापेक्षा इतका म्हणजे काय मुलाच्या वयाचा दिग्दर्शक आहे पण त्याचं आपण ऐकायचं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी केलं. आता इथे मला काय वाटतं की मी जर तिथे अभिनेता म्हणून बसलो असतो मी त्या चित्रपटात छोटी भूमिका पण केली तर हे सगळी अक्कल मला आहे पण ते जे ज्या पद्धतीने त्या सहजतेने त्यांनी आणलं ना हे मला बाबजन मी जमणार नाही. पण मला असं वाटतं की ती अभिनयाची समजूत तिथे उपयोगी पडायची आणि त्यामुळे मला नेमकं हे हवं आहे हे या पद्धतीने केलं तर होऊ शकेल. किंवा काही वेळेला असं व्हायचं की हे एका बाजूने खूप उत्कृष्ट अभिनेत्यांचं झालं तर दुसऱ्या बाजूने अनेकदा आम्ही नॉन ॲक्टर्स बरोबर पण कामं केलेली आहेत की जे खूप असे काही जण तर पूर्ण ॲक्टर नव्हतेच म्हणजे अगदी रस्त्यावरची काही भीक मागणारी मुलं होती अशांना सुद्धा अभिनेता म्हणून हे केलेलं आहे. किंवा दोघी चित्रपटामध्ये अनेक खेडेगावातल्या बायका होत्या तर तिथे उलटं होतं की त्यांना मोकळं करणं त्यांच्याकडनं सहजतेने त्यांचं काम काढून घेणं हा एक वेगळा मार्ग असायचा. किंवा मला आठवतं की आता दोघी चित्रपटामध्ये ना अभिनयाची इतकी वेगवेगळी स्कूल्स होती की म्हणजे आमच्या दोघी चित्रपटाचं पहिलं शूटिंगचा दिवस होता ना तर कुठल्याही शूटिंगचा पहिला दिवस मोठ्या चित्रपटाचा विशेषतः त्या दिग्दर्शकासाठी नाईटमेअरसारखा असतो आणि तो येऊच नाही आयुष्यात आणि ते पुढे जावं हे शूटिंग रद्द व्हावं असं मला नेहमी वाटायचं. तर अशा सगळ्या याच्यामध्ये तो पहिला दिवस सुरू झाला होता आणि त्याच्यामध्ये जर कोणकोण कलाकार होते जर सांगितलं ना तर तुम्हाला खूप गंमत वाटेल. ज्यांना हे सगळे माहिती आहेत त्यांना तर खूपच गंमत वाटेल. एका बाजूने सूर्यकांतजी होते म्हणजे जे भालजी पेंढारकरांपासून काम केलेले सूर्यकांत चंद्रकांत या बंधूंपैकी सूर्यकांतजी धाकटे बंधू म्हणजे ज्यांनी पाटील म्हणून अशी तालेवर कामं केलेली आहेत आणि एकदम वेगळ्या पद्धतीचं जुनं भालजी पेंढारकरांचं कोल्हापूर घराणं ज्यांना म्हणता येईल अशा पद्धतीचा ॲक्टर. त्यामुळे त्यांच्या भूमिकेमध्ये एक प्रकारचा थोडा लाऊडपणा असायचा. ते असे त्यांना किती सांगितलं की तुम्ही साधे शेतकरी आहात तरी ते असे असायचे. तर हे एका बाजूला होतं. दुसऱ्या बाजूला उत्तरा भावकर त्यांच्या पत्नीच्या भूमिकेत होत्या ज्या दिल्लीमध्ये अलकाझींकडनं शिकून आलेल्या NSDमधनं आलेल्या अत्यंत व्यवस्थित तालीम करणाऱ्या आणि एक शब्द इकडचा तिकडे न होते त्या व्यवस्थित काम करणाऱ्या. दुसऱ्या बाजूने त्यांच्या बहिणीच्या भूमिकेने मधु कांबीकर होत्या ज्या आपल्या मराठी चित्रपटांमध्ये तमाशापटांमध्ये काम करून पण अत्यंत सहजस्फूर्त आणि अत्यंत त्यांची उत्स्फूर्तता जी होती मधुबाईंची ती बघण्याजोगी होती. त्यामुळे त्यांना क्षणाक्षणाला काहीतरी सुचायचं आणि प्रत्येक वेळेला मग उत्तराताईंसारख्या व्हायचं की आता तू हे बदलणार असेल तर मग मी काय करू मग तू हे बदलणार असेल तर मी काय करू. कारण त्यांना असं की ही तालीम झाली हे आपण केलं पाहिजे असं. तर हे वेगळ्या बाजूला. दुसऱ्या बाजूने रेणुका दफ्तरदार सोनाली कुलकर्णी या दोघीजणी होत्या. तर रेणुका ही आमच्याच चित्रपटांमध्ये फक्त काम करत आलेली होती त्यामुळे तिच्याशी आमचा डायरेक्टच डायलॉग होता की आपण बोललेलं हिला कळतं असं. आणि सोनाली तोपर्यंत गिरीश कर्नाडांकडे काम करून आलेली पुण्यातल्या नाटक याच्यातनं वाढलेली त्यामुळे तिचं एक वेगळंच काहीतरी स्कूल. आणि सदाशिव अमरापूरकर जे त्यावेळेला व्हिलन म्हणून भयंकर गाजत होते त्यामुळे त्यांच्या एकूण अभिनयामध्ये अनेकदा ना असं थोडी एक वेगळीच आयटी यायची आणि ती अजिबात नको होते. हा साधा कामगार आहे मुंबईतला त्याच्यामध्ये ते नको आहे असं आम्हाला सांगायचं. तर अशी इतकी वेगवेगळ्या पद्धतीची माणसं जेव्हा एकत्र आली तर तेव्हा मला असं वाटतं की कुठेतरी ही अभिनयाची जी समज आहे ती मला त्या प्रत्येकाशी काम करताना खूप उपयोगी पडायची की त्यांचं जे स्कूल आहे ते समजून घेऊन तुम्ही यात काय बदल करा आणि असं करून ही सगळी माणसं एका फॅमिलीमध्ये आणण्यासाठी जी धडपड करावी लागली तर तो मला म्हणजे अभिनय आणि डायरेक्शनच्या दृष्टिकोनातून खूप गमतीशीर आलेला अनुभव होता. सुनीलने आता खूप मस्त किस्से सांगितलेस तू वेगवेगळे फार मजा आली ऐकायला. आता आपण एक महत्त्वाच्या भागाकडे वळूया की स्क्रिप्ट रायटिंग. फिल्म मधला सगळ्यात महत्वाचा भाग आहे की स्क्रिप्ट ही कशी लिहिली जाते. मग आधी आयडिया असते मग स्टोरी ट्रीटमेंट स्क्रीन प्ले डायलॉग असे भरपूर प्रवास आहे त्याच्यामध्ये तर ते कसं घडतं. कसं आहे म्हणजे चित्रपटाच्या कल्पनेपासून ते त्याची संहिता तयार होण्यापर्यंतचा प्रवास हा प्रत्येकासाठी भयंकर वेगळा आहे आणि तो भयंकर अमूर्त आहे खूप ॲबस्ट्रॅक्ट आहे तो आणि तो प्रत्येकासाठी वेगळा आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांबरोबर मी काही प्रकारे काम केलं आहे किंवा ज्यांच्याशी काही बोललो आहे याबद्दल तर प्रत्येकाची प्रक्रिया इतकी वेगळी आहे. म्हणजे आता सुमित्राताईंबरोबर मी इतके लघुपट बनवले आणि जवळजवळ 17-18 मोठ्या लांबीचे चित्रपट बनवले तर त्यांची प्रक्रिया खूपच वेगळी आहे. म्हणजे त्या काय करतात त्या
एक तर ती सगळी जी संकल्पना आहे ती बरेच दिवस त्यांच्या मनात घोळत राहते आणि ते त्याच्यावरती गप्पा मारत राहतात की अशी काहीतरी कल्पना मनात आली आहे, ती अशी गोष्ट आहे. आणि मग ती खरं म्हणजे ती नुसती कल्पना राहत नाही तर त्या ती गोष्ट सांगायला लागतात. आणि मग आता नंतर दुसरं कोणीतरी भेटलं त्याला ती गोष्ट सांगायला लागल्यानंतर असं बाजूला बसून मला ऐकताना नेहमी एकदा असं वाटतं की अरे ही गोष्ट कालपर्यंत एवढी होती आता ते एवढी झाली आता ते एवढी झाली असं करत करत ती सांगता सांगता ती गोष्ट मोठी व्हायला लागते. म्हणजेच ती लेखकाच्या मनात पक्की व्हायला लागते तसं त्या करतात. आणि मग जणू काही तो संपूर्ण चित्रपट त्यांनी बनवलेलाच आहे किंवा त्यांनी पाहिलेला आहे अशा पद्धतीने तो समोरच्या भिंतीवरती पडद्यावर चालल्यासारखा तो चित्रपट त्या बघत बसतात आणि सांगायला लागतात की हा इथे उठतो हा तिथून चालायला लागतो मग तो वळून बघतो आणि मग कोणीतरी ते लिहून घ्यायचं असं करत करत तो जणू काही तयार झालेला चित्रपट आपण लिहून काढतोय अशा पद्धतीने ती प्रक्रिया होते. त्यामुळे इथे काय होतं की कथा पटकथा संवाद इतकंच काय त्यातले दिग्दर्शकाचे काही बारकावे काय पद्धतीचे कपडे असतील कोण कुठे बसलेला असेल असे सगळे प्रचंड बारकाव्यांसकटच ती पटकथा तयार होते. पण जर एकूण सर्वसामान्यपणे बोलायचं झालं तर ते तीन चार टप्प्यांमधून जाणारा तो प्रकार आहे. म्हणजे एखादं कथा बीज काहीतरी तुमच्या मनात येतं आणि मग तिथून तुम्ही त्याचा विचार सुरू करता की याची कथा कशी फुलवावी. तर ती कथा फुलता फुलता म्हणजे ज्याला मराठीत खूप मोठा शब्द वापरायचा होता आकृतीबंध जो काही आहे किंवा स्ट्रक्चर इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ते तर ते तयार व्हायला लागतं की मला ही कथा कशी दिसतीये काय पद्धतीने याची मांडणी करायची आपल्याला. तर ते करताना आपोआपच त्यामध्ये पात्र यायला लागतात त्या पात्र एकमेकांशी ती कशी वागणार आहेत ती काय करणार आहेत आणि मग त्यांच्यामधून आपल्याला जे सांगायचं आहे ते कथानक कसं उलगडत जाणार आहे हे काहीतरी तयार व्हायला लागतं. पण तरी ते अजून कथेच्या स्वरूपामध्ये असतं. आता तिथून पुढे पटकथा हा जो भाग आहे तर तो म्हणजे बऱ्याच लोकांना ना कथा आणि पटकथा या दोन्हीमधला जो फरक समजून घ्यायला पाहिजे तो न समजणं हा खूप मोठा घोटाळा आहे असं मला वाटतं. कारण कथा लेखकाला कसं आहे कथा लेखकाला खूप मोठं स्वातंत्र्य आहे. एक आहे ते म्हणजे वर्णन करण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे कथालेखक हे म्हणू शकतो की त्याची मनस्थिती अशी होती त्याला असं वाटत होतं पण काय करणार तो असा होता अशा स्वभावाचा माणूस होता हे काहीच आम्ही चित्रपटात सांगू शकणार नाही आहोत. कारण हे कुणाला सांगणार तुम्ही की हा खूप मनमळावी स्वभावाचा माणूस होता हा फार रागीट स्वभावाचा माणूस होता हे मी सांगू नाही शकणार आहे. हे सगळं काही मला याच्यातच येणार आहे म्हणजे कथानकातनंच मला ते सगळं सांगायचं आहे. तर मग तिथे मोठा प्रश्न असा पडतो की हे सगळं त्या कथानकातल्या प्रसंगांमध्ये तुम्ही कसं रूपांतरित करणार. किंवा आता कथेमध्ये कसं होतं ना की आणि मग 5 वर्ष गेली असं म्हणून तुम्ही पुढे निघून जाऊ शकता. आता ही 5 वर्ष गेली हे मी पटकथेमध्ये कसं मांडणार आहे. मला 5 वर्षांमधले काही छोटे छोटे टप्पे दाखवायचे आहेत का एकदम तुकडा सोडून देऊन पुढे जायचंय. तर हे सगळे निर्णय जे सुरू होतात हे पटकथेचे तयार होतात. आणि याच्यामध्ये मग आणखीन एक गुंतागुंतीची गोष्ट म्हणजे काळाच्या नुसार तुम्ही मागे पुढे जात राहणार. म्हणजे जे कथेमध्ये पण केलं जातं पण पटकथेमध्ये त्याचा एक निर्णय घेतला जातो की अमुक एक गोष्ट आहे. आता समजा एक मुलगा लहान वयापासून ते म्हातारपणापर्यंतची संपूर्ण काहीतरी गोष्ट मनात आलेली आहे तर ही गोष्ट मी मुळात सुरू कुठून करणार आहे. अच्छा ही व्यक्ती 40 असताना करणार का 50 असताना करणार का 75 करणार तिथून मी पुन्हा लहानपणापासून सांगायला लागणार यामध्ये मी किती वेळा मागे पुढे करणार. ही सगळी काळाची मांडणी असेल किंवा म्हणजे कसं आहे पटकथेच्या बाबतीमध्ये ना एक खूप छान फ्रेंच शब्द आम्हाला शिकवताना आमच्या प्राध्यापकांनी वापरला होता. मला जर उच्चारण हे एक्झॅक्ट बरोबर आहे की नाही मला माहिती नाही कारण माझा फ्रेंचचा अभ्यास नाही. बहुतेक डेकुपाज असा तो शब्द आहे ज्याचा अर्थ असा आहे की त्यातलं नेमकं हवं आहे ते घेणं असा काहीतरी त्या कन्सेप्टचा मला समजलेला अर्थ होता. तर ती जी एक मूर्तिकाराची गोष्ट सांगितली जाते ना की ते एक दगड आहे मग तो म्हणतो की मला याच्यात मूर्ती दिसते तर दुसरं कोणीतरी असं म्हणतं की त्या दगडाकडे बघून की कुठे काय मूर्ती आहे तर तो म्हणतो की मला दिसतंय बाकीचं सगळं बाजूला काढून टाकलं की ती मूर्ती उरणार आहे. तर ते जी बाकी काय काय बाजूला काढून टाकायचं नावाची जी गोष्ट आहे तर ती पटकथा करायला कळली पाहिजे म्हणून ते हा याच्यामध्ये स्कल्प्टिंग इन टाईम हे आपल्या आहे आई नाव का विसरतोय मी आपला रशियन दिग्दर्शक आयझेनस्टाईन नाही आयझेनस्टाईन नव्हे तारकोव्स्कीनी वापरेन तारकोव्स्कीचं नाव विसरल्याबद्दल मला फटके मारतील लोक. पण आंद्रे तारकोव्स्कीचं खूप सुंदर पुस्तक आहे स्कल्प्टिंग इन टाईम. तर तो मुळात फिल्म या प्रकारालाच स्कल्प्टिंग इन टाईम असं म्हणतो की एक काळ नावाचा जणू काही मोठा दगड आहे आणि त्यातल्या नको असलेल्या गोष्टी काढून टाकत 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 जे तयार झालं ते म्हणजे फिल्म आहे असं. तर तिथे मला असं वाटतं की ही जी डेकोपाजची जी संकल्पना म्हटली ना तर तिच्यात मला आकर्षक गोष्ट काय वाटते की आता समजा तू इथे
माझ्याशी गप्पा मारण्यासाठी आलास. आता हा पटकथेतला एक सीन आहे. आता या सीनच्या मागचा सीन काय असणार आहे की तू कुठून तरी तुझ्या घरापासून निघून आलास, त्याच्या मागे काय असणार आहे तू सकाळी उठून काहीतरी चहा घेतलास, त्याच्या मागे काय असणार आहे तर आदल्या रात्री तू याचा विचार करत होतास रात्रीपासून काहीतरी त्याच्याविषयी मागे मागे जात गेलं ना. तर या आता हेच इथं माझ्या बाजूने मागे बघितलं तर माझ्या बाजूने संपूर्ण एक वेगळंच कथानक आहे. मग मी काल रात्री काय करत होतो, मी काल संध्याकाळी काय करत होतो. मग तुम्हाला प्रश्न असा पडतो की ह्यातलं तुम्ही काय काय दाखवणार आहात. म्हणजे आपल्या आजच्या भेटीच्या कथानकाचा हा सगळाच भाग आहे आणि त्याच्यामधलं काय काय निवडत आपण जातो याच्यातून ती पटकथा तयार व्हायला लागते. आणि त्यात अनेकदा आपल्याकडे खूप असे सपाट शब्द आहेत, पटकथा खूप पसरट आहे वगैरे असा शब्द, तर हा खूप गुळगुळीत शब्द आहे. पण पसरट जेव्हा आपण त्याला म्हणतो ना, तुम्हाला हे दाखवायचं ते दाखवायचं ते दाखवायचं असं करत करत जर आपण तो गोंधळ घातला आणि त्यातनं नको असलेले भाग जर उडवून टाकलेले नाही तर ती मूर्ती अशी पसरट आणि विचित्र दिसायला लागते. तर ते तिथे खऱ्या अर्थाने तो पटकथा पसरट होणं नावाची गोष्ट आपण वापरू शकतो. सुनीलनं तू खूप महत्वाचं एक प्रोसेस सांगितली की स्टोरीमध्ये आणि स्क्रीन प्ले रायटिंगमध्ये काय फरक असतो. स्टोरीमध्ये लेखक हे बरंच काही सांगू शकतो, त्याला खूप काही फ्रीडम असतं. पण स्क्रीन प्ले आणि स्क्रीन रायटिंग मध्ये आपल्याला स्क्रीनवर काय दिसणार आहे, त्या फ्रेम मध्ये काय दिसणार आहे याच्याबद्दल विचार करायचा असतो. तर तुझ्यासाठी तुझी प्रक्रिया काय होती आणि तू आता जेव्हा स्क्रिप्ट लिहितोस आणि तुझ्यासाठी कशी असते ती प्रोसेस, त्याबद्दल तू काही सांगू शकतो? हा नाही, आणि मगाशी आता म्हणजे मी थोडस मगाचा एक मुद्दा पूर्ण करतो की आपण म्हणजे कथेवरून पटकथेकडे आलो पण पुन्हा आणखीन एक तिसरा संवादांचा पण एक भाग आहे. कारण कसं होतं की अनेकदा पटकथा आणि संवाद एकत्रही लिहिणारे लोक आहेत, अनेकदा ही कथा पटकथा आणि संवाद लिहिणारी तिन्ही माणसं वेगवेगळी असण्याची पण आपल्या चित्रपट या म्हणजे फिल्म इंडस्ट्रीला सवय आहे आणि त्यांना ते तसं असणंही बरं वाटतं आणि काही बाबतीत ते कदाचित खरंही असू शकेल. कारण ते एकाच्या कथेला फुलवणारा दुसरा आणि मग त्या पटकथेतून संवाद वेगळ्याच व्यक्तीने लिहायचे असं. आणि मग तिथे काय होतं की त्या पटकथेमध्ये तुम्ही फक्त प्रसंगाचा गोषवारा लिहिता की या प्रसंगात एवढं एवढं घडतं आणि ही ही पात्रं तिथे आहेत, मग ती पात्र कशी वागणार काय करणार ह्याच्याविषयीचे संवाद वेगळ्या व्यक्तीने लिहायचे अशी सुद्धा ती प्रक्रिया होते. याच्यात एक थोडंसं आपल्या या म्हणजे फिल्म इंडस्ट्रीचा एक हा प्रघात पडण्याचं एक कारण मला असं वाटतं की चमकदार संवाद आपल्याला खूप आवडतात, त्यामुळे असं वाटतं की हे चमकदार संवाद लिहिणारा एक वेगळा माणूस असला पाहिजे. ते जे आपल्याला अजून असणार सलीम जावेदचे काय डायलॉग होते वगैरे असं सगळं ते खूप छानच होते. पण मध्यंतरी एकदा जावेद साहेबच कुठल्या तरी मुलाखतीत असं म्हणाले होते की तसं बघायला गेलं ना तर त्या सगळ्या कथानकामध्ये तो ते वाक्य कुठे जाऊन बसतं यांनी तुम्ही ते फुलवलं हे तुमच्या लक्षात येत नाही. त्यांनी मला बहुधा असं वाटतं की आता कितने आदमी थे हा हे वाक्य ते म्हणाले बाईट सेल्फ कितने आदमी थे यामध्ये काही लेखनाचं कौशल्य नाही आहे, ही महान काहीच वाक्य नाही आहे, हे ड्रॅमॅटिक सुद्धा नाही आहे, हे कॅज्युअल वाक्य आहे. मुद्दा काय आहे की तो काय पद्धतीने त्या माणसाला धरून आणलंय, काय पद्धतीने ती व्यक्तिरेखा तयार केलेली आहे, त्याची जी दहशत त्याच्या त्या गब्बर सिंगची आहे त्या लोकांमध्ये, तर त्यामुळे त्यांनी कितने आदमी हे या प्रश्नाने सुद्धा या मंडळींना असं घाबरल्यासारखं होतं की बापरे आता कुठल्या तोंडाने सांगू काय होतं, दोनच माणसं होती त्यांच्याकडनं आम्ही मारखाऊन आलो वगैरे वगैरे. तर इथे तो प्रश्न येतो आणि मग त्या कशा पद्धतीने त्या संवादांचा वापर त्या व्यक्तिरेखा तयार करण्यासाठी वापरायचा. कारण बऱ्याचदा काय होतं, आता पूर्वीच्या काळामध्ये सौरभ मोदी वगैरे यांच्या काळामध्ये असं म्हणतात ना की अंध व्यक्ती सुद्धा त्यांचे चित्रपट पाहायला जायचे असं खूप कौतुकाने सांगायचे. तर याच्यात गंमत अशी होती, याचं कारण सौरभ मोदींचा आवाज खूप छान होता आणि प्रचंड पल्लेदार संवाद असायचे आणि तो आपल्या भारतीय नाटकाच्या परंपरेचा आपल्यावरती हे झालेला फरक आहे की नाटकातल्यासारखं असे मोठाले डायलॉग बोलायचे आणि त्यांनी प्रेक्षक भयंकर खुश होणार अशा पद्धतीची आपल्याला सवय होती, ज्याचा अजूनही परिणाम कमी झाला असं नाही मला वाटत. त्यामुळे आपल्याकडे अजूनही नाट्यमय पद्धतीने सादरीकरण असतं, अत्यंत ड्रॅमॅटिक अशा पद्धतीचे संवाद आपल्याला लिहायला खूप आवडतात, तसे ऐकून आपल्याला टाळ्या वाजवायला पण आवडतात. त्यामुळे नुसतं व्यक्तिरेखा फुलवणं किंवा व्यक्तिरेखेकडनं जे म्हणायचे ते सांगण्यापुरतं संवाद आवश्यक आहेत का असं न होता त्याचे हे वेगळे वेगळे प्रकार पण होतात. आणि इथे अर्थात एक आणखीन एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की त्या त्या चित्रपटाचा जॉनर हा शब्द आहे, तर त्या चित्रपटाचा शैली काय आहे, त्याचा प्रकार काय आहे, याच्यानुसार हे सगळंच बदलत जातं. कारण त्यामुळे त्याला हे असं असावं हे असं असतं असं काहीच म्हणता येत नाही, हे सगळे खूप वेगवेगळ्या प्रकारे चालणाऱ्या गोष्टी आहेत. पण आता तू मला माझ्या बाबतीत जर म्हणशील तर मला वेगळ्या प्रकारची शिस्त वापरावीशी वाटते म्हणजे मला सोयीची होते. कारण मला नेहमी असं वाटतं की मी लेखक म्हणून असेल किंवा आता मी गीतं लिहितो त्याबद्दल सुद्धा की मी माझी प्रक्रिया अशी भयंकर उत्स्फूर्त नसते. म्हणजे मला उत्स्फूर्त कलावंतांविषयी मला भयंकर आदर आहे आणि मला त्याबद्दल प्रेमही वाटतं की ज्यांना अशा उत्स्फूर्तपणे कविता सुचतात, उत्स्फूर्तपणे कथा कल्पना सुचतात,
तर आणि हे मी म्हणजे गमतीने नाही म्हणत ना, मला खरोखरच मनापासून आदर वाटतो आणि मला तसा मी नाही आहे असं मला नेहमी वाटत आलेलं आहे. आणि हा ही म्हणजे खोटी नम्रता अगदी नाही आहे, म्हणजे हा बुद्धिमत्तेचे प्रकार असतात तसा हा वेगळा प्रकार आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी काय करतो की मला सुचलेल्या कल्पनेचा मी शांतपणे माझा माझा मी विचार करत बसतो. तो करायला लागल्यानंतर मला हळूहळू त्याचे काही वेगवेगळे पदर जे सुटत राहतात त्याचे वेगवेगळ्या म्हणजे फांद्या फुटायला लागतात त्याला त्या सापडतात, तर त्या मी चक्क नोंदवायला सुरुवात करतो. म्हणजे आता तर लॅपटॉपवरती लिखाण जेव्हापासून मी करायला लागलो तोपर्यंत त्याचं चक्क मी चार्टिंग करायला सुरुवात करतो. मग ते कॅरेक्टरचा चार्ट तयार होतो, मग त्यानंतर घटनांचा एक वन लायनर सारखा चार्ट तयार होतो जो 50 बदलतो आणि मग तो कट पेस्ट करत मागे पुढे डिलीट करत वगैरे असं करत करत पण एक पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक स्ट्रक्चर माझ्या मनात तयार होतो की हे कथानक असं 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 जायला हवंय. तर एक प्रकारे ती माझी मिनिएचर पटकथा तयार होते. म्हणजे जसं फिल्मचं काम सुरू झालं ना की नेहमी सहदिग्दर्शकांना आम्ही वन लायनर बनवायला सांगतो की प्रत्येक सीनमध्ये काय होणार आहे एका वाक्यात सांगा, आणि तो वन लायनर आम्हाला हाताशी पाहिजे की पटापट कळलं पाहिजे की या 18 सीनमध्ये काय होतं ते ही दोन माणसं एकमेकांशी भांडतात. ओके चला, तर अशा पद्धतीने तिथे कळायला हवं तर तो वन लायनर जो आहे तो उलट्या बाजूनी आधी मी इथे बनवतो. आणि मग तो बनवायला लागल्यानंतर तो तयार झाल्यानंतर मग तो फुलवायसाठी जेव्हा सुरुवात होते तेव्हा त्या पटकथेचे म्हणजे त्याचे प्रसंग निर्मिती आणि संवाद ही माझ्या बाजूनी पण एकत्रच येतात. ते मी काही पुन्हा तुकड्या तुकड्यात करत नाही, आधी नुसता प्रसंग लिहून काढू मग स्वतंत्रपणे संवाद लिहून काढू, कारण तो प्रसंग कसा घडेल याचा विचार करता करताच मग ती पात्र बोलायला लागतात. मग एखाद्याला गप्प बसावं असं वाटतं, एखाद्याला उत्तर द्यावं असं वाटत नाही, कारण त्यांचे त्यांचे स्वभाव जे असतात ना त्यानुसार ती पात्र वागायला लागण्याची पण एक गंमत आहे. आणि काही प्रमाणामध्ये मग ते तुम्हालाच प्रश्न विचारतात, मग त्यांचं वर्तन असं नाही होऊ शकणार असं आपल्या आपल्या लक्षात येतं. मग त्या सोकॉल्ड वन लायनर मध्ये लिहिलेलं असलं तरी असं वाटतं नाही पुढचा प्रसंग मग नाही असा घडणार. म्हणजे या दोघांमध्ये हा संवाद झाला ना तर आता दुसऱ्या दिवशी ते नाही भेटणार, आपल्याला कुठल्या तरी वेगळ्या प्रसंगावर जायला पाहिजे पुढे. तर हे निर्णय घेत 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 मग ती पटकथा आणि संवादांसकट ते पूर्ण संहिता तयार होते. तर अशी ती माझ्या बाबतीत. अच्छा, म्हणजे तू म्हणतोस की स्टोरी अशी नसून तू डायरेक्ट त्याच्यामध्ये स्क्रीन प्लेचा साचा पण तेव्हाच तू बनवून घेतोस आणि तेव्हाच सगळं स्क्रीन रायटिंग पण होऊन जातं. म्हणजे स्टोरी ही कागदावरती खूप मोठ्या प्रमाणावर लिहून नाही काढत. अच्छा, गोष्ट मनात असते पण ती घोळवल्यानंतर पहिली जी लेखनाची सुरुवात होते ती पटकथेच्या स्वरूपात होते. कारण काय, ती पटकथेच्या स्वरूपातच ती मांडायची असल्यामुळे ना तसाच विचार करू असं मला होतं. मग शब्दांचा वापर करून ती कथा लिहून तरी कशाला काढायची, कारण त्याच्यामध्ये काहीतरी वेगळंच अडकायला होईल असं वाटतं. कारण नंतर पुन्हा आपल्याला जायचंय ते पटकथेमध्ये जायचंय, कारण पटकथेसाठी म्हणजे चित्रपटात मांडण्यासाठीच आपण ते लिहितोय हे पण एक डोक्यात आहे. स्वतंत्रपणे ती कथा म्हणून लिहायची नाहीये किंवा कथा म्हणून छापायची नाहीये, कारण ते करताना मगाशी मी म्हटलं तसं आपण वर्णन शैलीकडे जातो, आपण वेगळ्या पद्धतीचं काहीतरी त्याचं जस्टिफिकेशन द्यायला लागतो जे काहीच पटकथेत देता येणार नाहीये. तर मग ते मग त्याच म्हणजे ज्या भाषेत काम करायचं त्या भाषेतच कामाला लागूया असं. तर जसं तू म्हणालास की स्टोरी ऍज सच तू लिहायला घेत नाही पण डायरेक्ट स्क्रीन प्ले आणि पटकथा आणि त्यातले संदर्भ लगेच लागत लागत डायलॉग्स आणि संवाद असे सुरू होतात. पण ह्या सगळ्यामध्ये स्टोरी जो मूळ गाभा असतो प्रत्येक फिल्मचा, जसं तू तुझी स्टोरी असेल कुठली तर त्याच्यामध्ये तू ती किंवा आयडिया बेसिक आयडिया लॉग लाईन म्हणता येईल त्याला किंवा बेसिक एक जर्म म्हणता येईल ते तू कसं मेंटेन करतोस. म्हणजे मुळात मी तसं करतो का हेच मला माहित नाही, त्यामुळे किंवा कोणी ते करू शकतं का हेच मला कळत नाही. कारण कसं आहे, मी अशा अर्थाने म्हणतोय की आपण एखादा म्हणजे चित्रपट माध्यम हे फार ॲम्बिग्युअस आहे असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणजे ते एका बाजूनी भयंकर ठोस आहे आणि दुसऱ्या बाजूनी भयंकर ॲम्बिग्युअस आहे. म्हणजे अशा अर्थाने की ठोस अशा अर्थाने की आपण जे दाखवतो तेच प्रेक्षकाला दिसणार आहे, त्यामुळे त्याच्यात काही हा साधारण असं वगैरे म्हणजे तो साधारण 45 माणूस असेल असं नाही होऊ शकत. किंवा ती एक थोडी म्हणजे एक गरीब बाई होती असं जनरल नाही बोलतायत, म्हणजे किती कशी फाटके कपडे होते का काय होतं कुठे उभी होती सगळं सगळंच इतकं ठोस दाखवावं लागतं की त्यामुळे एका बाजूने ते भयंकर ठोस आहे पण दुसऱ्या बाजूने ॲम्बिग्युअस. मी अशा अर्थाने म्हणतोय की नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे याच्याविषयी प्रेक्षकाला भलभल ते अर्थ काढता येऊ शकतात अशी पण एक शक्यता चित्रपट माध्यमात आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ अनेकदा असं अभिनेत्यांना आम्ही असं म्हणतो की तुम्ही काहीतरी अभिनय कराल पण आम्ही त्याचं काही करू शकतो. त्यामुळे आता उदाहरणार्थ म्हणजे एखाद्याचं असं नुसतं हसणारा चेहरा आपण घेतला आहे तर तो मी कुठल्या शॉटच्या मागे पुढे लावतो आहे त्यानुसार ते हसणं कुचकट वाटणार आहे का प्रेमाचं वाटणार आहे का खजील झाल्यासारखं वाटणार आहे याचे सगळे अर्थ बदलू शकतात. तर हे अक्षरशः त्या एडिटिंगमधून संकलनामधून पण आपण तयार करत असतो. तसंच मला वाटतं की बघणाऱ्या प्रेक्षकाचंही असं होतं की पण म्हणजे मग ह्या म्हणजे नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला,
त्यामुळे एक मोठी ताऱ्यावरची कसरत ही चालू असते की आपल्याला जे म्हणायचं आहे ते प्रेक्षकांपर्यंत पोचवण्यासाठी गोष्टी आणखीन आणखीन ठोस करायच्या, म्हणजे मग नेमकं म्हणायचं ते पोचेल का त्या अँबिग्युअस ठेवायच्या, कारण त्याच्यामध्येच सौंदर्य आहे. त्यामुळे मला वाटतं की तो एक मोठा म्हणजे मोठा चॅलेंजच आहे फिल्ममेकरसाठी. आणि त्यामुळे तू म्हणतोयस तसं ना की त्या कथेच्या बद्दल माझ्या बाबतीत तरी असं होतं की ते संपूर्ण लिखाण चालू असेपर्यंत प्रचंड वैचारिक गोंधळ असतो की आपण जे म्हणतोय हे सगळं यात व्यक्त होतंय की नाही. त्यामुळे ते तू म्हणालास की कसं तू मेंटेन करतोस ना, तर ते मेंटेन करतोय की नाही ही चिंता वाटत राहणं हाच हीच खरी गंमत असते त्यातली. आणि मग तयार झाल्यानंतर एकदा ती पूर्ण संहिता मग मित्रमंडळीनं वाचून बिचून दाखवली की मग चर्चा सुरू होतात. आणि त्यातही असं होतं की तुम्ही 10 लोकांबरोबर चर्चा केली ना, ते 10 लोकांना वेगवेगळं समजलेलं असतं आणि त्या 10 जणांना पैकी प्रत्येकाला जे म्हणायचंय ते पोचलंय का असं वाटतं किंवा त्यांना जे पोचलंय असं वाटतं जे मला म्हणायचंच नसतं इतकंही टोकाचं होतं कधी कधी, पण हे क्वचित होतं. पण मुळात जे म्हणायचंय ते पोचलंय की नाही हे त्या स्क्रिप्टच्या लेवलला स्वतःलाही कमी कळतं आणि ज्याला आपण वाचून दाखवतो त्यालाही खूप कमी कळतं. कारण मला असं वाटतं की तो शेवटी काय आहे की ती म्हणजे त्याचा वापर फिल्मसाठी होणार आहे, त्यामुळे ती बाय इट सेल्फ काही शेवटची कलाकृती नाही आहे. म्हणजे हे स्क्रिप्ट लिहिलं आणि तीच माझी शेवटची कलाकृती असं नाही होत. म्हणजे सेटवर जाऊन काही वेगळी घडू शकतो आणि म्हणजे त्याचं सगळं बरंच एक्सप्रेशन हे तेव्हा होणार आहे हे गृहित धरून ते लिहिलेलं आहे. त्यामुळे मग थोडासा शेवटी एक विश्वासच ठेवायला लागतो की आपल्याला जे म्हणायचंय ते यातून बाहेर पडणार आहे. मग ते कॅमेरा अँगलमधनं बाहेर पडणार आहे, अभिनयामधनं बाहेर पडणार आहे, लायटिंगमधनं बाहेर पडणार आहे, एडिटिंगमधनं बाहेर पडणार आहे, बॅकग्राऊंड म्युझिकमधनं बाहेर पडणार आहे, या सगळ्यातून ते बाहेर पडणार आहे असं गृहित धरून त्या आत्मविश्वासाने आपल्याला पुढे सरकायला लागतं. पण एक नक्की की म्हणजे कथानक म्हणून जेव्हा एका शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण ती संहिता आणतो तर तिथे पुन्हा पुन्हा हे तपासून नक्की बघायला लागतं असं मला वाटतं की ते फक्त ते कसं बघायचं मला नाही सांगता येणार. म्हणजे आपण स्वतःचीच परीक्षण करत राहायला पाहिजे, आणखीन आणखीन थोडं थोडं काम त्या संहितेवर करायला पाहिजे आणि 2 गोष्टी तपासून बघायला पाहिजे. एक म्हणजे आपण स्वतःच काही मोहात नाही न पडतो, कारण लिहिलेले प्रसंग, लिहिलेल्या व्यक्तिरेखा, लिहिलेले संवाद आपल्याला काहीतरी किंवा तरी करूनच बघायचं आहे असं जे वाटतंय ते असल्या काहीतरी विचित्र मोहांमध्ये पण आपण काही गोष्टी करत असतो. आणि दुसरं काही वेळेला आपण थोडे घाबरत पण असतो, म्हणजे हे म्हणायचं आहे पण ते म्हणू का नको, असं करू का नको. म्हणजे काही वेळेला आपला संकोच आणि काही वेळेला आपला मोह हे दोन्ही त्यात आडवे नाही येत आहेत ना. हे आत्मपरीक्षण करून स्वतः तपासून बघणं हा कदाचित त्याच्यावर एक मार्ग आहे असं मला वाटतं आणि त्यातून आपल्याला म्हणायचं आहे ते आपण त्यात म्हणायचा प्रयत्न करू शकू. सुनील दादा, आपण जेव्हा स्क्रिप्ट लिहायला घेतो तेव्हा बऱ्याच वेळेला असं म्हणतात की लॉगलाईन आपली पक्की पाहिजे, म्हणजे जी आपण पिचिंगसाठी म्हणतो किंवा एक बेसिक आयडिया जी आपली असते ती एकदम पक्की आणि वन लाईनर असा एकदम चांगला वॉटर टाईट पाहिजे आणि त्याच्यावरनं मग स्टोरी डेव्हलप होते किंवा ती स्टोरी कशी होईल याची एक आयडिया येते. तर ते तू त्याच्याकडे कसा बघतोस आणि तू कशी डेव्हलप करतोस तुझी लॉगलाईन म्हणा किंवा जर तुला कमिशन प्रोजेक्ट जर मिळाले असतील तर मग तू त्याच्यावर काम कसं करतो लॉगलाईनवर? खरं म्हणजे हा लॉगलाईन हा शब्द ना खूप नवीन आला आहे आणि तो माझ्या त्यामुळे फार परिचयाचा नाही आहे, त्यामुळे मला तो आधी समजून घ्यायला लागतो की म्हणजे काय लॉगलाईन वगैरे असं. आणि मला वाटतं हे लॉगलाईन आणि पिचिंग हे सगळे आता मार्केटिंगने आपल्याला दिलेले शब्द आहेत, नव्याने दिलेले. आणि त्यामुळे काय होतं खरं तर म्हणजे मला थोडं ते आवडतही नाहीत अशा अर्थाने. एक वेळ मी ब्रीफिंग हा शब्द मला चालतो कारण तो जरी कॉर्पोरेट आणि ॲड फिल्म्स आणि याच्यातनं आलेला असला तरीसुद्धा, पण थोडक्यात काय पद्धतीचं स्क्रिप्ट हवं आहे असं तुम्हाला ज्याच्या मनात ती काहीतरी संकल्पना आली आहे, समजा दिग्दर्शक असेल दुसरा, की मला या अशा अशा संकल्पनेवरती तुमच्याकडून स्क्रिप्ट लिहून हवं आहे असं म्हणून, तर ते छोटंसं कथानकाची काहीतरी एक थीम असेल तर याचं एक ब्रीफिंग मिळणं ही वेगळी गोष्ट आहे. पण हे लॉगलाईन आणि पिचिंग वगैरे आपण जेव्हा बोलतो तेव्हा ते अनेकदा कसं होतं ना की त्याचा संदर्भ हा आधी मार्केटिंगचा विचार करण्याशी होतो की हे मला विकायचं आहे, मग हे विकलं जाण्यासाठी ही माझी लॉगलाईन असेल आणि मग त्या लॉगलाईनच्याच आधारे कोणीतरी बसून निर्णय घेतात की हे विकलं जाण्यायोग्य आहे किंवा नाही. तर मला मुळातच असं वाटतं की ते त्या टर्मिनॉलॉजीमध्ये या सगळ्याकडे बघणं हे खूप बोरिंग वाटतं मला. म्हणजे आता हा सगळा काळ खूप जुना झाला आहे आणि आज लोक हसतील त्या सगळ्या मुद्द्याला, पण मल्याळी फिल्ममेकर होता जॉन ॲब्राहिम नावाचा, म्हणजे आत्ताचा हा आपला हॉलिवूडचा आपला बॉलिवूडचा ॲक्टर जॉन ॲब्राहिमशी संबंध नाही त्याचा, तर त्याचं खूपच छान विधान होतं आणि तो म्हणजे केरळमधला कम्युनिस्ट विचारसरणी मांडणारा, लोकांमध्ये जाऊन काम करणारा असा खूप छान फिल्ममेकर होता. तर तो सारखं म्हणत होता की अशी शेल्फामध्ये ठेवलेली कमोडिटी नाही आहे माझी ही फिल्म,
त्यामुळे त्या फिल्मच्या बद्दल कमोडिटी असल्यासारखं, वस्तू असल्यासारखं आणि विक्रीची वस्तू असल्यासारखं बोलूच नका असं. त्यामुळे त्यांनी लोकांच्या आधारातूनच स्क्रिप्ट निर्माण केली, फिल्म निर्माण केल्या आणि त्या लोकांच्या आधारानेच त्या दाखवल्या. पण एक संपूर्ण वेगळीच समांतर व्यवस्था त्यांनी केलेली होती. पण आज मला हे कळू शकतं की या सगळ्या व्यावसायिक गणितांमध्ये राहूनच तुम्हाला काम करायचं असतं, त्यामुळे हे शब्द समोर येतात. आता त्याच्यात एक कसं आहे, मला असं वाटतं की ते लॉगलाईन किंवा हे जे तू म्हणतोस ना, तर ते अशा अर्थाने पक्क व्हायला पाहिजे की विक्रीच्या दृष्टीने असण्यापेक्षा आपल्या वैचारिक स्पष्टतेच्या दृष्टीने ते असायला पाहिजे असं मला वाटतं. कारण ते काय, तिथेच जर एक वैचारिक गोंधळ असेल ना, आपल्याला काय म्हणायचं आहे, तर तो तयार झालेल्या स्क्रिप्टमध्ये संहितेमध्ये पण दिसायला लागतो. कारण अनेकदा प्रेक्षक म्हणतो तयार झालेला सिनेमा सुद्धानंतर दिसायला लागतो, कारण आपल्याला असं वाटतं की पण नेमकं म्हणायचं काय होतं यांना असं म्हणून. आता याच्यामध्ये एक आहे की जे म्हणायचं आहे ते इतकं ठोसच असलं पाहिजे का प्रत्येक वेळेला, ते थोडंसं आणखीन जास्त धूसर असलेलं नाही का चालणार असा पण त्याला प्रश्न विचारला पाहिजे. कारण त्यातून त्या धूसरतेचा पण एक आनंद प्रेक्षकाला घेऊ देत ना, नाहीतर प्रत्येक वेळेला कविता ही सुभाषितासारखी होईल. कविता जशी धूसर असते तशी फिल्ममध्ये पण ती धूसरता असण्याची मुभा असायला पाहिजे असं मला वाटतं. पण मगाशी मी आपण स्क्रिप्टच्या प्रोसेसमध्ये बोलताना जेव्हा म्हटलं तसं की ते एकदा हातात आल्यानंतर ना त्याचं वन लायनर आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते पक्कं करून घ्यायला मला स्वतःला आवडतं, माझ्या स्वतःसाठी. कारण ते एकदा पक्कं झाल्यानंतर ना आपला एक सुरुवातीपासून शेवटापर्यंत कसा प्रवास होणार आहे हे कुठेतरी आपण पक्कं निश्चित करतो. मग त्याच्यात होणारे फेरफार जरी झाले तरी पूर्ण सगळं ते स्ट्रक्चर कोलमडून पडत नाही. आणि मग फक्त म्हणजे हे स्ट्रक्चर सगळं सोडून देऊन पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची पण माझी तयारी असते. म्हणजे मग मी त्या स्ट्रक्चरमध्ये अडकून नाही पडत. म्हणजे समजा दुसऱ्या दिग्दर्शकासाठी स्क्रिप्ट लिहित असेल तर काही काही वेळेला असं होतं की मी अगदी संपूर्ण 70-80 पानांची एक वनलायनर लिहिली आहे आणि मी त्यांच्याशी चर्चा करतो आहे, तर त्यांना असं वाटलं की नाही हा सगळा ॲप्रोचच मला नको असा वाटतो आहे, कारण माझ्या डोळ्यासमोर काहीतरी वेगळं आहे. ओके, या सगळ्यावरती आपण फुली मारूया. पण आता मी एवढं केलं आहे तर आता याचंच काहीतरी करूया असं काही वेळेला मेंदू अडकतो, तर तो काढून टाकायला पाहिजे असं मला वाटतं. आणि परत पहिल्यापासून शून्यापासून सुरुवात करण्याची तयारी ठेवायला पाहिजे, कारण त्याच्यात एक क्रिएटिव्ह मजा पण असते. म्हणजे पूर्वी मला ह्यांचे आनंद मोडक संगीत दिग्दर्शक होते ना, त्यांच्यावर आम्हाला खूप काम करताना मजा यायची. तर एखादी चाल ऐकवल्यानंतर ते पेटीवरती असं ऐकवायचे आणि मग ऐकवल्यानंतर ते असं म्हणायचे कशी वाटते, तर असं थोडंसं असा चेहरा झाला तर म्हणजे ठीक आहे सोडून दे सोडून दे विसरून जा. मी म्हटलं नाही हो थोडी तशी बरी वाटते, नाही नाही तशी काही नाही माझ्याकडे खूप आहे, हे सगळं काढून टाकू परत नव्याने सुरुवात करू आणि मी कंटाळीपर्यंत ऐकू शकतो असं म्हणून पुन्हा दुसऱ्या दिवशी या परत एकदा वेगळं काहीतरी ऐकवतो. तर ही मला वाटतं प्रत्येकच कलावंताची प्रोसेस असायला पाहिजे. इव्हन लेखकाची असेल, अभिनेत्याची असेल, की हे तुम्हाला आवडत नाही आहे का, ओके मी दुसरं काहीतरी देऊ शकतो, आता मी एवढं केलं आहे ना, आता हे काहीतरी गोड मानून घ्या असं असायचं कारण नाही. आणि ते मग लॉगलाईन कुठेतरी लिमिट करतं असं तुला वाटतं? हां, म्हणजे त्याला म्हणजे काय, मला ती संकल्पना म्हणून फार आवडत नाही, कारण ती म्हणजे उलट्या अर्थाने असेल तर की हे विकायचं आहे आणि ही लॉगलाईन विक्रीस योग्य आहे, आता याला साजेल असं काहीतरी करा, हे थोडंसं कलावंताची मजा कमी करणार आहे असं मला वाटतं.